हाय हॅलो नमस्कार, वेलकम बॅक टू अवर चॅनल श्वेतूज डायरी. नेहमीप्रमाणे आज मी काहीतरी तुमच्यासाठी वेगळं घेऊन आलेली आहे आणि आता जसे गणपती येतच आहेत तर मी डीमार्टला गेलेले, तर डीमार्टचा मी तुमच्याबरोबर ब्लॉग शेअर करत आहे. तिथे पण गणपतीच्या अशा बऱ्याचशा वस्तू आहेत, कंठीपासून दिव्यापासून सगळं काही मिळतं. प्रत्येक वेळेला आपण असं कुठेतरी लांब जाऊन बघतो, पण नियर बाय आपल्या इथे पण डीमार्ट आहे, तिथे पण रिजनेबल रेटमध्ये आहे सगळं. कलश आहे, दिवा आहे, इन डिटेलमध्ये सगळं मी तुम्हाला दाखवलं आहे.